एका महत्त्वाच्या विज्ञानाच्या मुद्द्याकडे, ज्याचं नाव आहे प्रकाशाचं परावर्तन. प्रकाशाचं परावर्तन म्हणजेच काय? तर प्रकाशाचे परावर्तन म्हणजेच एखाद्या अपारदर्शक पृष्ठभागावरून प्रकाश किरणांच्या परत फिरण्याला प्रकाशाचे परावर्तन असे म्हणतात. ज्या वस्तूवरून प्रकाशाचे परावर्तन होते त्या वस्तूची छाया किंवा सावली तयार होत राहते. मित्रांनो, प्रकाशाच्या परावर्तनाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या संज्ञांचा अभ्यास करावा लागेल. या महत्त्वाच्या संज्ञांमध्ये सर्वात प्रथम जी संज्ञा आहे ती आहे आपाती किरण, ज्याला इन्सिडंट रे असे म्हटले जाते. कोणत्याही पृष्ठभागावर पडलेल्या प्रकाश किरणाला आपाती किरण असे म्हणतात. या ठिकाणी PO हा किरण आपाती किरण आहे, कारण तो XY नावाच्या पृष्ठभागावर पडत आहे, म्हणून त्याला आपाती किरण असे म्हटले जाईल. मित्रांनो, दुसरी संज्ञा आहे जिला आपात बिंदू म्हणजे पॉइंट ऑफ इन्सिडन्स असे म्हटले जाईल. पृष्ठभागावर प्रकाश किरण ज्या ठिकाणी पडतो त्याला आपात बिंदू असे म्हणतात. या ठिकाणी बिंदू O हा आपात बिंदू आहे, कारण तो XY नावाच्या पृष्ठभागावर आहे, आणि याच कारणास्तव O हा आपात बिंदू असे म्हटले जाईल. मित्रांनो, तिसरं आहे ते म्हणजे परावर्तित किरण, ज्याला रिफ्लेक्टेड रे असं म्हटलं जाईल. अपारदर्शक पृष्ठभागावरून परत फिरणाऱ्या प्रकाश किरणाला परावर्तित किरण असे म्हणतात. जसं या ठिकाणी OQ नावाचं किरण हा परावर्तित किरण आहे, कारण तो XY नावाच्या पृष्ठभागावरून परावर्तित होत आहे, म्हणून त्याला परावर्तित किरण असे म्हणतात. तिसरा प्रकार आहे तो म्हणजे स्तंभिका. आपात बिंदूजवळ पृष्ठभागावर काढलेल्या लंब रेषेला स्तंभिका असे म्हणतात. या ठिकाणी NO नावाची रेषा जी XY नावाच्या पृष्ठभागाला लंब आहे, म्हणून तिला आपण स्तंभिका असे म्हणू. मित्रांनो, तिसरी संज्ञा आहे आपाती कोन, अँगल ऑफ इन्सिडन्स. आपाती किरणाने स्तंभिकाजवळ केलेल्या कोनाला आपाती कोन असे म्हणतात. जसं या ठिकाणी I हा आपाती कोन आहे, कारण PNO याला आपण आपाती कोन असे म्हणू, कारण तो XY नावाच्या स्तंभिकेजवळ किंवा XY नावाच्या एका पृष्ठभागाजवळ केलेला आहे. परावर्तित कोन, अँगल ऑफ रिफ्लेक्शन. परावर्तित किरणाने स्तंभिकेजवळ केलेल्या कोनाला परावर्तित कोन असे म्हणतात. तसंच स्तंभिका आहे NO, ज्या ठिकाणी R नावाचा कोन आहे, ज्याला आपण परावर्तित कोन म्हणू. हे लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे NOQ हा परावर्तित कोन म्हटला जाईल. यानंतर आपण बघणार आहोत परावर्तनाचे काही नियम. मित्रांनो, परावर्तनाच्या नियमांना इंग्रजीमध्ये लॉज ऑफ रिफ्लेक्शन असे म्हटले जाईल. आता यातला पहिला जो नियम आहे हा परावर्तनाचा पहिला नियम असं सांगतो, आपाती किरण, परावर्तित किरण आणि स्तंभिका नेहमी मित्रांनो एकाच प्रतलात असतात. या ठिकाणी एकाच प्रतलात या शब्दांकडे लक्ष द्या. दुसरा नियम आहे तो नियम असा आहे की आपाती किरण आणि परावर्तित किरण हे नेहमी स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस असतात. मित्रांनो, विरुद्ध बाजूस या शब्दांकडे लक्ष पुरवा. मित्रांनो, तिसरा नियम आहे तो नियम म्हणजेच आपाती कोन आणि परावर्तित कोन नेहमी समान मापाचे असतात. हे कधी विसरू नका, समान मापाचे या शब्दांकडे लक्ष द्या. अशा प्रकारे मित्रांनो परावर्तनाचे 3 नियम झाले. आणि आपण व्हिडिओ इथेच संपवत आहोत. आपल्या पुढील व्हिडिओत आपण अभ्यास करणार आहोत परावर्तनाचे विविध प्रकार आणि काही महत्त्वाच्या संज्ञांबद्दल. मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात याबद्दल तुमचे धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. तसेच चॅनल सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका.